students, welcome to Chate Group of Education. From today, we will start our syllabus of Math Second of Standard 9th. Okay. Now, तुम्हाला का बघा Math Second in previous standard you have studied the maths in one part, but now in 9th standard you are going to study the maths in two parts. First part is known as algebra and second part is known as geometry, out of which we are going to learn the maths second. Okay, तर geometry आणि algebra हे दोन्ही पार्ट्स 8th स्टँडर्ड मध्ये तुम्ही एकत्र स्टडी केलेले होते, पण आता 9th स्टँडर्ड मध्ये आपण काय करतोय, दोन्ही पार्ट सेपरेट स्टडी करतोय. त्यातला मॅथ सेकंड म्हणजेच geometry या सब्जेक्ट मध्ये आपण काय करणार आहोत, तर सगळे डायग्राम, प्लेन, सरफेसेस याचा स्टडी करणार आहोत. ओके, बिफोर मूविंग टुवर्ड द ऍक्च्युअल सिलेबस, फर्स्ट वी विल डिस्कस द पेपर पॅटर्न. ओके, तुम्हाला 8वी साठीचा जो पेपर पॅटर्न होता तो डिफरंट होता. 9वी आणि 10वी साठी सेम पेपर पॅटर्न आहे, तो वेगळा पेपर पॅटर्न आहे. ओके, टोटल 40 मार्क्सचा पेपर पॅटर्न आपण इथे बघणार आहोत. क्वेश्चन टोटल जे असतील ते 5 नंबर ऑफ क्वेश्चन्स आहेत. त्यातला फर्स्ट क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 1A, सॉल्व एमसीक्यूज. तुम्हाला 4 एमसीक्यूज दिले जातील, एका एमसीक्यू साठी 4 ऑप्शन्स दिले जातील. ओके, त्यातला करेक्ट ऑप्शन चूज करून तुम्ही लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर 1A आहे सॉल्व एमसीक्यूज. 1 मार्क्स फॉर ईच क्वेश्चन. टोटल 1A आहे 4 मार्क्स साठी. ओके, नाउ क्वेश्चन नंबर 1B, सॉल्व 4 आउट ऑफ 4. 4 सब क्वेश्चन्स दिले जातील, each for 1 mark and marks असतील. टोटल क्वेश्चन नंबर 1B साठी 4 मार्क्स असतील. ओके, क्वेश्चन नंबर 1 टोटल किती मार्क्सचा झाला, 8 मार्क्सचा झाला. ओके, क्वेश्चन नंबर 1 मध्ये दोन्ही क्वेश्चन मध्ये सगळे सब क्वेश्चन्स जे असतील ते 1 मार्क्सचे आहेत आणि कंपल्सरी क्वेश्चन्स आहेत, ते लक्षात ठेवायचं. ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 2A, कंप्लीट 2 ऍक्टिव्हिटीज आउट ऑफ 3. 3 ऍक्टिव्हिटीज दिल्या जातील, त्याच्यातल्या 2 ऍक्टिव्हिटीज तुम्ही कंप्लीट करायच्या आहेत. ओके, इथं एका ऍक्टिव्हिटी साठी 2 मार्क्स आहेत. 2 मार्क्स म्हणजे अप्रॉक्सिमेटली 4 बॉक्सेस तुम्हाला फिलअप करावे लागतील. ओके, मार्क्स आहेत क्वेश्चन नंबर 2A साठी 4 मार्क्स. नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 2B मध्ये सॉल्व एनी 4 आउट ऑफ 5. ओके, 5 क्वेश्चन्स दिले जातील, त्याच्यामधले 4 तुम्हाला सॉल्व करायचे. त्यातले पण प्रत्येक क्वेश्चन हा किती मार्क्स साठी असेल, 2 मार्क्स क्वेश्चन आहे. ओके, 5 पैकी 4 सॉल्व करायचे. क्वेश्चन नंबर 2B आहे 8 मार्क्स साठी. ओके, देयरफॉर क्वेश्चन नंबर 2 हा किती मार्क्सचा झाला, 4 + 8 टोटल 12 मार्क्सचा. क्वेश्चन नंबर 2 मधले सगळे क्वेश्चन हे किती मार्क्स आहेत, 2 मार्क्स फॉर ईच क्वेश्चन. 2 मार्क्सचे क्वेश्चन क्वेश्चन नंबर 2 मध्ये विचारले जाणार आहेत आपल्याला. ओके, नाउ क्वेश्चन नंबर 3A, कंप्लीट 1 ऍक्टिव्हिटी आउट ऑफ 2. इथं पण बघा 2 ऍक्टिव्हिटीज दिल्या जातील, त्याच्यातली एक ऍक्टिव्हिटी तुम्हाला सॉल्व करायची आहे. ओके, देन व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन क्वेश्चन नंबर 2A अँड 3A. दोन्हीकडे तर आपल्याला ऍक्टिव्हिटीज कंप्लीट करायच्या आहेत, पण इथं 2 मार्क्सची ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, इथं 3 मार्क्सची ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. ओके, तर 2 मार्क्स साठी अप्रॉक्सिमेटली 4 बॉक्सेस फिलअप करायचे, 3 मार्क्स साठी 6 बॉक्सेस आपल्याला फिलअप करायचे. 2 देतील ऍक्टिव्हिटी, त्यापैकी एक आपल्याला सॉल्व करायचे आणि इथं 3 मार्क्स साठी विचारली जाणार आहे. त्यामुळे क्वेश्चन नंबर 3A साठी किती मार्क्स झाले, 3 मार्क्स. ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 3B, सॉल्व एनी 2 आउट ऑफ 4. इथं पण 3 मार्क्सचे क्वेश्चन्स असतील, 4 क्वेश्चन्स विचारले जातील, त्याच्यातले 2 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. ओके, आता 3B साठी मार्क्स किती झाले, 6 मार्क्स. क्वेश्चन नंबर 3 टोटल किती मार्क्सचा झाला, 9 मार्क्स साठी झाला. ओके, पण क्वेश्चन नंबर 3B साठी एक गोष्ट काय लक्षात ठेवायची की इथं एका थेरमचं प्रूफ आपल्याला विचारलं जाणार आहे. ओके, आता थेरम म्हणजे काय, त्याचे डायग्राम, प्रूफ, स्टेटमेंट फक्त दिलं जाईल. ओके, आता ते कसं लिहायचं काय हे आपण आपल्या फर्स्ट टॉपिक मध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, फक्त एवढंच लक्षात ठेवा की क्वेश्चन नंबर 3B मध्ये आपल्याला एका थेरमचं प्रूफ लिहायचं आहे. ओके, नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 4, सॉल्व एनी 2 आउट ऑफ 3. इथं आपल्याला 3 सब क्वेश्चन्स दिले जातील,
त्याच्यातले आपण 2 सॉल्व्ह करायचे आहेत. ओके, आता क्वेश्चन नंबर 4 मध्ये हे जे क्वेश्चन्स आहेत हे 4 मार्क्स फॉर इच क्वेश्चन, 4 मार्क्सचे क्वेश्चन आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आउट ऑफ टेक्स्ट बुक क्वेश्चन विचारले जाणार आहेत. आता आउट ऑफ टेक्स्ट बुक म्हणजे घाबरून जाण्याचं बिलकुल कारण नाही. क्वेश्चन्स हे आउट ऑफ टेक्स्ट बुक आहेत, आउट ऑफ सिलेबस नाही. तर तुम्हाला प्रश्न पडेल आता आउट ऑफ टेक्स्ट बुक म्हणजे काय नक्की. तर आउट ऑफ टेक्स्ट बुक मीन्स क्वेश्चन जे टेक्स्ट बुक मध्ये एक्सरसाइज किंवा प्रॅक्टिस सेट मध्ये जसेच्या तसे असतात तेच क्वेश्चन सेम तुम्हाला क्वेश्चन पेपर मध्ये सेम ॲज इट इज येणार नाही. पण तुम्ही जे रूल, थेरम, फॉर्म्युले जे काही प्रॉपर्टीज प्रिव्हियस स्टँडर्ड मध्ये आता जे काही शिकलेले आहात त्याचं ऍप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन मीन्स तुम्हाला आहे त्या नॉलेजचं काय करता आलं पाहिजे, ऍप्लिकेशन करता आलं पाहिजे. मीन्स दीज आर द ऍप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन्स. समजलं. 3 क्वेश्चन्स दिले जातील, त्यातले 2 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. इच फॉर 4 मार्क्स. टोटल क्वेश्चन नंबर 4 आहे 8 मार्क्सचा. नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर 5. अगेन 3 मार्क्सचे क्वेश्चन आपल्याला इथे विचारले जाणार आहेत. सॉल्व एनी वन आउट ऑफ 2. 2 क्वेश्चन दिले जातील, त्यातला तुम्हाला 1 क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आता क्वेश्चन नंबर 5 हे सुद्धा क्वेश्चन कसे येणार आहेत, आउट ऑफ टेक्स्ट बुक येणार आहेत. ओके, पण मे बी क्वेश्चन नंबर 5 मध्ये तुम्हाला एखादा फ्लो चार्ट कम्प्लीट करायला येऊ शकतो, एखादी डायग्राम इनकम्प्लीट दिली असेल ती कम्प्लीट करायला येऊ शकते, एखादा पॅसेज दिला असेल त्याच्यावरचे क्वेश्चन सॉल्व्ह करायला येऊ शकतात. किंवा आउट ऑफ टेक्स्ट बुक आहे तसे क्वेश्चन 2 विचारले जातील, त्यातला कुठलाही एक तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. समजलं. तर बघा आउट ऑफ टेक्स्ट बुक हे किती मार्क्सचे क्वेश्चन येणार आहेत आपल्याला, 11 मार्क्सचे. आणि विदिन टेक्स्ट बुक किती मार्क्सचे येणार आहेत, 29 मार्क्सचे. मीन्स नियर अबाउट 75% पार्ट ऑफ द पेपर इज फ्रॉम टेक्स्ट बुक. ओके, 75% हे आपल्याला टेक्स्ट बुक मधून येणार आहे, 25% नियर अबाउट हे काय येणार आहे, आउट ऑफ टेक्स्ट बुक मीन्स ऍप्लिकेशन ओरिएंटेड क्वेश्चन्स. ओके, त्यामुळे आउट ऑफ टेक्स्ट बुक क्वेश्चनसाठी सुद्धा घाबरून जाण्याचं काही कारण नाही. दिलेलं बेसिक नॉलेज आहे ते तुम्हाला अप्लाय करता आलं पाहिजे. कुठला थेरम, कुठला रूल आपल्याला अप्लाय करायचं हे आपल्याला तिथे समजलं पाहिजे, इतकंच आहे. ओके, टोटल 40 मार्क्सचा पेपर आहे अँड विथ ऑप्शन आपल्याला पेपर किती मार्क्सचा येणार आहे, 60 मार्क्सचा पेपर येणार आहे. ओके, दिस इज द पेपर पॅटर्न फॉर युअर 9th अँड 10th. ओके, 10वी आणि 9वी दोन्हीसाठी सेम पेपर पॅटर्न आहे. नाव we will discuss the chapters which we are going to learn in our 9th standard. Total किती टॉपिक्स बघायचे आपल्याला, 9 टॉपिक वर्षभरामध्ये बघायचे आहेत. ओके, त्यातला फर्स्ट बघा बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री. ओके, तर जॉमेट्री हा सब्जेक्ट तुमच्यासाठी काय नवीन आहे, त्यामुळे त्याच्यातल्या बेसिक कन्सेप्ट त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कन्सेप्ट येतील बघा. आता दिलेल्या स्टेटमेंटचं आपण आधी सांगितलं तसं की प्रूफ कसं लिहायचं, प्रूफचे टाईप डायरेक्ट, इनडायरेक्ट. ओके, कंडिशनल स्टेटमेंट, दिलेल्या स्टेटमेंटचा कॉन्व्हर्स कसं लिहायचा, बिटवीननेस, डिस्टन्स बिटवीन 2 पॉइंट्स, हे सगळे जे पॉइंट्स आहेत हे आपण काय करणार आहेत, बेसिक कन्सेप्ट्स इन जॉमेट्री या टॉपिक मध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता यातलं काय बेसिक तुम्हाला झालेलं नाही, हे सगळं पार्ट तुमच्यासाठी नवीन आहे. ओके, सेकंड टॉपिक बघा पॅरलल लाईन्स. आता 8th स्टँडर्ड मध्ये याचा बेसिक नॉलेज आहे ते आपण बघितलेलं आहे. ओके, त्याच्यामध्ये पॅरलल लाईन्स अँड ट्रान्सव्हर्सल. त्याच्यामध्ये काय बघितलं होतं, अँगल्स क्रिएटेड बाय पॅरलल लाईन्स अँड देअर ट्रान्सव्हर्सल. मग त्याच्यामध्ये कुठले कुठले बघितले होते आपण, करस्पॉन्डिंग अँगल्स, अल्टरनेट अँगल्स, इंटेरियर अँगल्स, हे सगळे अँगल्स त्याच्यामध्ये आपण बघितले होते. तिथे ज्या प्रॉपर्टीज बघितल्या होत्या त्याच प्रॉपर्टीजचे प्रूफ जे ते कशामध्ये बघायचे, तर आपल्याला पॅरलल लाईन्स प्लस टेस्ट फॉर पॅरलल लाईन्स. ओके, कुठल्या टेस्ट वरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की गिवन लाईन्स ह्या काय आहेत, पॅरलल आहेत. ओके, हे कशामध्ये बघणार आहेत आपण, पॅरलल लाईन्स. नेक्स्ट बघा थर्ड ट्रायंगल्स. आता प्रिव्हियस इयर मध्ये आपण बघितलंय कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स, सॉरी कॉन्ग्रुएन्स ऑफ ट्रायंगल्स बघितलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ट्रायंगलची अँगल सम प्रॉपर्टी, एक्सटेरियर अँगल थेरम, आयसोस्केल ट्रायंगल थेरम असे थेरम आणि त्याच्याशी रिलेटेड जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण कशामध्ये बघणार आहोत, ट्रायंगल्स या टॉपिक मध्ये बघणार आहोत. नेक्स्ट बघा कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स. आता त्याच्या नावातच आहे काय करणार आपण, कन्स्ट्रक्शन. कशाचं, ट्रायंगल्सचं कन्स्ट्रक्शन. ओके, आता इथं
आपण 3 टाइप्सचे कन्स्ट्रक्शन्स बघतोय. ओके, when base and angle adjacent to the base and sum of remaining side is given, difference of remaining side is given, and third type बघतोय आपण when perimeter and angle adjacent to the base are given. अशा 3 टाइपचे कन्स्ट्रक्शन्स जे ते कशामध्ये बघतोय आपण, कन्स्ट्रक्शन ऑफ ट्रायंगल्स मध्ये बघतोय. ओके, नाउ नेक्स्ट 5th टॉपिक इज quadrilaterals. Quadri means 4, laterals means sides. A figure which has 4 sides is known as quadrilaterals. Okay, the quadrilateral चे types आपण कोणकोणते बघितले ते सांगा. रेक्टँगल, स्क्वेअर, रोम्बस, ट्रॅपेझियम, पॅरलेलोग्राम. ओके, मग त्याच्या ज्या प्रॉपर्टीज बघितल्या होत्या ह्या सगळ्यांच्या, त्याचे प्रूफ आणि त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स हे कशामध्ये बघणार आहे आपण, क्वाड्रिलॅटरल्स या टॉपिक मध्ये बघणार आहोत. ओके, नाउ 6th टॉपिक इज सर्कल. तर सर्कल, आर्क्स अँड कॉर्ड्स हा टॉपिक आपण 8th मध्ये बघितलेला आहे. ओके, आता त्याच्यामध्ये काय बघितलं होतं, सेंटर, रेडियस, कॉर्ड, डायमीटर आणि एक प्रॉपर्टी त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स बघितले होते. ओके, आता इथं त्याच प्रॉपर्टीचे काय बघायचे, आपल्याला प्रूफ बघायचे आहेत, त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स बघायचे, प्लस कन्स्ट्रक्शन ऑफ इन सर्कल अँड सर्कम सर्कल. ओके, 2 टाइपचे कन्स्ट्रक्शन इन ऍडिशन आपल्याला इथं बघायचे आहेत, इन सर्कल अँड सर्कम सर्कल. ओके, नाउ नेक्स्ट टॉपिक इज कोऑर्डिनेट ज्योमेट्री. कोऑर्डिनेट ज्योमेट्री ही ब्रांच मॅथमॅटिक्सचीच आहे, तुमच्यासाठी नवीन कन्सेप्ट आहे. तर कोऑर्डिनेट कशाला म्हणतो आपण, तर XY प्लेन, आपण ग्राफ वरती जे XY प्लेन ड्रॉ करतो. ओके, तर XY प्लेन मधलं पॉइंटचं लोकेशन जे असतं त्याला काय म्हणतो आपण, कोऑर्डिनेट. ओके, मग त्याच्याशी रिलेटेड ज्या कन्सेप्ट आहेत, बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत त्या आपण कशामध्ये बघणार आहे, कोऑर्डिनेट ज्योमेट्री. म्हणजे ऍक्सेस कशाला म्हणायचं, ओरिजिन कशाला म्हणायचं. ओके, ह्या बेसिक गोष्टी आहेत. पण आता ह्याचा पुढचा पार्ट, ऍडव्हान्स पार्ट जो आहे तो आपल्याला कशामध्ये बघायचा आहे, 10th मध्ये अगेन हाच टॉपिक आहे, कोऑर्डिनेट ज्योमेट्री. ओके, मग त्याच्यामध्ये प्लस मध्ये आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला दिलाय, सेक्शन फॉर्म्युला दिलाय, स्लोपचा फॉर्म्युला आहे. ओके, हे कशामध्ये बघणार आहे आपण, कोऑर्डिनेट ज्योमेट्री. म्हणजे 10th मध्ये जे टॉपिक आहे त्याचं बेसिक नॉलेज आपल्याला कशामध्ये दिलंय, 9th स्टँडर्ड मध्ये दिलेलं आहे. त्यामुळं 9वी हा काय आपला 10वी साठीचा बेस आहे. नेक्स्ट बघा ट्रिग्नोमेट्री. ओके, ट्रिग्नोमेट्री आता इथं बघा, ट्रायंगल अँड मेजरमेंट. ट्रिग्नोमेट्री ही कशाची ब्रांच आहे, विच रिलेटेड विथ द स्टडी ऑफ मेजरमेंट्स ऑफ साइड्स अँड अँगल्स ऑफ अ ट्रायंगल. ओके, ट्रायंगलच्या मेजरमेंट्सची रिलेटेड ब्रांच ऑफ मॅथमॅटिक्स. ओके, आता ट्रिग्नोमेट्री हे सुद्धा तुमच्यासाठी नवीन आहेत. आता इथं बेसिक आपण 3 रेशोज बघतोय, साइन, कॉस, टॅन रेशोज. ओके, आणि त्याचे इन्व्हर्सेस जे आहेत ते आपल्याला पुढच्या वर्षी बघायचे आहेत. म्हणजे हाच टॉपिक परत आपल्याला 10th मध्ये इन डेप्थ जाऊन बघायचा आहे. ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज वगैरे पुढच्या वर्षी आपल्याला बघायचे, त्याच्याशी रिलेटेड वर्ड प्रॉब्लेम. ओके, ऍप्लिकेशन्स ऑफ ट्रिग्नोमेट्री हे आपल्याला कुठे बघायचे, 10th स्टँडर्ड मध्ये बघायचे आहेत. ओके, नाउ लास्ट टॉपिक इज सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम. ओके, सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम हा पण टॉपिक आपण 8th स्टँडर्ड मध्ये डिस्कस केलेला आहे. ओके, का कुठल्या कुठल्या शेपचा सरफेस एरिया आणि व्हॉल्यूम बघितला आपण, क्यूब, क्यूबॉइड. ओके, सरफेस एरिया ऑफ क्यूब, क्यूबॉइड, सिलेंडर हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. तसेच फॉर्म्युले आणि त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स हे कशामध्ये बघणार आहे आपण, सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम. असे टोटल 9 टॉपिक जे आहेत ते आपण होल इयर मध्ये शिकणार आहोत. नाउ वी विल स्टार्ट आवर फर्स्ट टॉपिक, दॅट इज बेसिक कन्सेप्ट्स इन ज्योमेट्री. ओके, बेसिक कन्सेप्ट मध्ये आपण काय काय बघणार आहोत, बिटवीननेस बघणार आहोत, कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट्स अँड डिस्टन्स बघणार आहोत, कॉन्व्हर्स बघणार आहोत, कंडिशनल स्टेटमेंट म्हणजे काय ते बघणार आहोत. ओके, फर्स्ट टॉपिक इज बेसिक कन्सेप्ट्स इन ज्योमेट्री. First of all, what is the meaning of geometry? The word geometry is made from 2 words. First,
is geo and second is metria. Okay, geo means earth and metria means measurement. Therefore, it is supposed that the subject is evolved from measurement of an earth. Okay, त्यातला बेसिक कन्सेप्ट. आता फर्स्ट बघणार आहे आपण पॉइंट. आता पॉइंट हे आपण डिफाइन करू शकत नाही. इफ आय ड्रॉ अ डॉट, दिस इज नथिंग बट द पॉइंट. ओके, लाइन. Line is stand for a straight line. Line is nothing but a set of point. याला डेफिनेशन अशा स्पेसिफिक नाही. मग तुम्ही काय करायचे ते थिंग्स आहेत ते व्हिज्युअलाइज करायचे. पॉइंट म्हणजे काय, आपण साधा एक डॉट मारला तर तो काय झाला पॉइंट. ओके, सेकंड लाइन. लाइन म्हणजे काय, स्ट्रेट लाइन. ओके, विच इज अगेन अ सेट ऑफ पॉइंट. अँड थर्ड पॉइंट इज प्लेन. तर प्लेन आपण डिफाइन करू शकत नाही. हा जो बोर्ड आहे, बोर्ड पण काय झालं एक्झाम्पल ऑफ प्लेन. ओके, नाउ we will discuss the first point of our topic, that is coordinate of point and distance. Coordinate of point and distance. For this we will consider a number line. Okay, consider a number line. मिडल ला काय घेतो आपण, 0. राइट हँड साइड ला कुठले पॉइंट्स येतात, पॉझिटिव्ह नंबर्स. सपोज 1 2 3 4 अँड सो ऑन. लेफ्ट ला कुठले येतात, निगेटिव्ह नंबर्स. -1 -2 -3 -4 अँड सो ऑन. ओके, आता आपल्या नंबर्स जे आहेत त्याला अल्फाबेट्स लिहूयात. सपोज O A B C D E F H I. Okay, now observe this number line. Here A denotes which number, 2. Okay, means 2 is coordinate of point A. Here D denotes which point, -4. Therefore -4 is coordinate of point D. तर तुम्ही सांगा इथं कुठले येणार, 3 is coordinate of point B. -2 is coordinate of point F. 0 is coordinate of point O. ओके, म्हणजे त्या पॉइंटला किंवा त्या अल्फाबेटनी कुठल्या नंबरला डिनोट केलं तो काय झाला त्याचा कोऑर्डिनेट. सिंपल. ओके, नेक्स्ट काय बघायचं आपल्याला, अँड डिस्टन्स. हे झालं कोऑर्डिनेट. आपल्याला पुढे काय बघायचंय, डिस्टन्स बघायचंय. ओके, आता सपोज आता आपल्याला काय करायचंय, पॉइंट डी अँड पॉइंट ए या दोन पॉइंट मधलं डिस्टन्स मला कॅल्क्युलेट करायचंय. ओके, नाव काय येणार मग, कोऑर्डिनेट ऑफ कुठल्या पॉइंटचे कोऑर्डिनेट लागतील मला, पॉइंट डी अँड पॉइंट ए. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट्स डी अँड ए आर. तर डी चा कोऑर्डिनेट काय आहे इथे, -4 अँड ए चा काय आहे, 2 रिस्पेक्टिव्हली. ओके, नाव -4 अँड 2 यांच्यामधला लार्जर कोऑर्डिनेट कुठला आहे आपल्याला, 2 इज लार्जर और ग्रेटर दॅन -4. ओके, आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन पॉइंट्स मधलं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचंय. ओके, मग काय येणार, देअरफॉर डिस्टन्स बिटवीन विच पॉइंट, डी अँड ए. डिस्टन्स बिटवीन पॉइंट्स डी अँड ए इज इक्वल्स टू. आपल्याला डिस्टन्स जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपण काय करणार, लार्जर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट काय करणार, मायनस करणार. ओके, आता लार्जर कुठला आहे इथं, 2 मायनस स्मॉलर कुठला आहे, -4. 2 मायनस -4 विच इज इक्वल्स टू 2 + 4 विच इज इक्वल्स टू 6. ओके, मीन्स जर आपल्याला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं असेल तर आपण काय करतो, पहिल्यांदा त्या दिलेल्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स लिहिले, ते
ते कम्पेअर केले, म्हणजे कुठला लार्जर आहे कुठला स्मॉलर आहे ते आधी चेक केलं. ओके, आता इथं कुठला मिळाला आपल्याला 2 इज ग्रेटर दॅन -4. नेक्स्ट काय केलं आपल्याला, डिस्टन्स बिटवीन पॉइंट्स D and A इज इक्वल्स टू लार्जर कोऑर्डिनेट मायनस स्मॉलर कोऑर्डिनेट 2 minus -4 which is equals to 6. Okay, now suppose we have to calculate the distance between D and H. आता D आणि H याचे कोऑर्डिनेट्स काय आहेत, -4 and -1. त्याच्यातला लार्जर कोऑर्डिनेट कुठला आहे, -1 इज ग्रेटर दॅन -4. आता मला डिस्टन्स जर कॅल्क्युलेट करायचं आहे D and H, मला काय करायला लागेल, -1 minus -4 which is equals to -1 plus 4 which is equals to 3. ओके, मग सपोज आता मला सेम पॉइंट मधला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचा आहे. सपोज पॉइंट B and B. आता B चा कोऑर्डिनेट काय आहे इथं 3 आणि दुसरा पण पॉइंट मला काय घ्यायचा आहे 3. 3 minus 3 काय झालं 0. ओके, आता इथं डिस्टन्स बिटवीन D and A हे कशाने डिनोट करतोय आपण, D of D, A means डिस्टन्स बिटवीन D and A. ओके, आता आपण जर डिस्टन्स बिटवीन B, B हे जर कॅल्क्युलेट केलं तर ते काय मिळेल आपल्याला बघा, सी हियर D of B, B. ओके, B चा कोऑर्डिनेट काय 3. सेकंड पण पॉइंट कुठला घेतला B, म्हणजे 3 minus 3 which is equals to 0. ओके, मग तुम्हाला आता काय समजलं याच्यावरून, डिस्टन्स बिटवीन एनी 2 पॉइंट्स विच पॉइंट्स आर डिफरंट पॉइंट्स. ओके, तर पॉइंट्स डिफरंट असतील तर डिस्टन्स बिटवीन देम इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ओके, and the distance between two non-distinct point is always 0. समजलं, जे डिफरंट पॉइंट असतील तर डिस्टन्स काय येणार, ऑलवेज पॉझिटिव्ह येणार. दोन सेम पॉइंट मधून तुम्ही जर डिस्टन्स घेतलं तर ते काय येणार आहे आपल्याला 0. समजलं, सिंपल आहे. तर ह्याच्यावरचे क्वेश्चन्स बघा काय विचारले. आता इथं जशी आपण नंबर लाईन कन्सिडर केली, आयदर तशी नंबर लाईन दिलेली असते, असे पॉइंट्स दिलेले असतात आणि तुम्हाला डिस्टन्सेस कॅल्क्युलेट करायचे असतात. ओके, 2 मार्क्स साठी अशा टाइपचे क्वेश्चन नंबर लाईन देतात आणि डिस्टन्स कॅल्क्युलेट करायला सांगतात. 2 मार्क्स साठी क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ओके, किंवा नंबर लाईन न देता आता इथं जसे आपण कोऑर्डिनेट कन्सिडर केले, पॉइंट आणि त्याचे कोऑर्डिनेट असा चार्ट दिलेला असेल आणि त्याच्यावरून डिस्टन्सेस कॅल्क्युलेट करायचे, अशा टाइपचे सुद्धा क्वेश्चन 2 मार्क्स साठी विचारले जाऊ शकतात. समजलं, सिम्पली फक्त काय करायचे, तुम्हाला दिलेल्या पॉइंटचे कोऑर्डिनेट्स लिहायचे, लार्जर कोऑर्डिनेट मधून स्मॉलर कोऑर्डिनेट मायनस करायचे, ते काय झालं डिस्टन्स, आणि फक्त डिनोट कशाने करतो आपण, D of D, A. समजलं. Our next point is betweenness. Next point is betweenness. Okay, suppose points P, Q and R are collinear. Collinear म्हणजे तुम्हाला माहिती, collinear means lies on same line. ओके, एका सेम लाईन वरती त्या तिन्ही पॉइंट्स लाईज असतील. ओके, पण कोलिनियर आहेत हे माहितीये, पण एक्झॅक्ट ह्यांच्यातला सिक्वेन्स जो आहे तो आपल्याला माहितीये का, नाही माहिती. ओके, मग अकॉर्डिंग टू देअर बिटवीननेस और सिक्वेन्स ऑफ पॉइंट्स वी कॅन कन्सिडर 3 पॉसिबिलिटीज. ओके, द फर्स्ट केस आपण काय कन्सिडर करू शकतो, सपोज पॉइंट Q इज इन बिटवीन P and R. Here points P, Q, R are collinear and Q is in between P and R. Okay. सेकंड कंडिशन आपण काय कन्सिडर करू शकतो, Q पॉइंट आपण मिडल ला घेतला तर दुसरा कुठला घेऊ शकतो, P हा पॉइंट मिडल ला घेऊ शकतो. ओके, मीन्स Q, P, R. इथं काय मिळालं, P is in between Q and R. आणि थर्ड
काय कन्सिडर करू शकतो, कुठला पॉइंट उरला आहे आपल्याकडे पी क्यू घेऊन झालंय आपलं, मग कुठला येणार पॉइंट आर इज इन बिटवीन पी अँड क्यू. समजलं. If the points are collinear, but according to their betweenness, we can consider three possibilities. First, we have considered point Q is in between P and R. Second, point P is in between Q and R. And third, point R is in between P and Q. Okay? The three cases झाल्या betweenness वर. तर इथं जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर काय होईल आपल्याला, if we get d of PQ. D of PQ means distance between point P and Q plus D of QR, distance between Q and R, is equals to D of PR. D of PR. If we get D of PQ plus D of QR is equals to D of PR, then आपल्याला काय समजते तर पॉइंट Q is in between point P and R. ओके. आता इथं काय बघा, याच्यावरून पण सांगूया डायग्राम न काढता सुद्धा इथं काय मिळालं Q दोन्ही पॉइंट मध्ये दोन्ही सेगमेंट मध्ये काय आला कॉमन आला, म्हणजे काय झालं Q is in between P and R. ओके. तर हा बिटवीननेस जो आहे तो आपण कसा शो करतो, P dash Q dash R means point Q is in between P and R. समजलं. तर आता या थ्री केसेस आपण कशासाठी कन्सिडर केले, याच्यावरती एक्झाम्पल येतं, 3 मार्क्स साठी याच्यावरचे एक्झाम्पल विचारतात. आता हे 3 एक्सप्रेशन्स आहेत, डी ऑफ पी क्यू, डी ऑफ क्यू आर आणि डी ऑफ पी आर. ओके. तर याच्यापैकी तुम्हाला कुठलेही 2 डिस्टन्सेस दिले जातील आणि तिसरा डिस्टन्स तुम्हाला फाइंड आउट करायचा असेल. ओके. आता इथं तुम्हाला जर बिटवीननेस फिक्स दिला नसेल तर ह्या तिन्ही केसेस तुम्हाला तिथं कन्सिडर करायला लागतील. ओके. कन्सिडरिंग ऑल पॉसिबिलिटीज असं तिथं मेन्शन केलेलं असतं. जरी केलं नसेल तरी सुद्धा त्या 3 पॉसिबिलिटीज कन्सिडर करून तुम्हाला त्याच्यावरचे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे. त्यासाठी बिटवीननेस इज इम्पॉर्टंट.